हॅलो डिअर स्टुडंट्स, आज आपण तुमच्या सेकंड युनिट मधली तिसरी पोयम ज्याचं नेम आहे द ट्विन्स या पोयमचा ॲप्रिशिएशन पाहणार आहोत. आता या ॲप्रिशिएशन मध्ये आपण काय पाहणार आहोत, जे की कॉमन पॉइंट्स असतात आपल्या ॲप्रिशिएशन मधले ते सर्व आपण यामध्ये इन्क्लूड करतोय. तर फर्स्ट आहे व्हॉट इज द टायटल, दॅट इज द ट्विन्स. द ट्विन्स म्हणजे काय तर जुळे. पोएट कोण आहे या कवितेचा, दॅट इज हेनरी सॅमब्रुक लेग. त्यानंतर राईम स्कीम काय आहे या कवितेचा, राईम स्कीम आहे ए बी ए बी अँड सी डी सी डी. त्यानंतर नेक्स्ट आहे महत्त्वाचा मुद्दा फिगर ऑफ स्पीच. या कवितेमध्ये कोणते कोणते फिगर ऑफ स्पीच वापरण्यात आलेले आहेत, दॅट इज अलिट्रेशन, हायपरबोल अँड प्यून. त्यानंतर नेक्स्ट आहे एक्झाम्पल ऑफ अलिट्रेशन. अलिट्रेशनचे एक्झाम्पल काय आहे, तर या ठिकाणी लक्षात घ्या एक्झाम्पल ऑफ अलिट्रेशन काय असेल, 1 मिनिट. तर अलिट्रेशनचे एक्झाम्पल असेल, ओके यू कॅन नाव सी हियर. अलिट्रेशनचे एक्झाम्पल आहे पहिलं, इन द फॉर्म ऑफ फीचर, फेस अँड लिम. आता या ठिकाणी यफ हा जो काही वर्ड आहे तो काय झालेला आहे, रिपीट झालेला आहे. तर ज्या ठिकाणी एखाद्या शब्दांची पुनरावृत्ती होते तर त्याला आपण अलिट्रेशन म्हणतो. त्यानंतर सेकंड, इट पझल ऑल आवर किथ अँड किन. यामध्ये के हा जो काही वर्ड आहे तो रिपीट झालेला. त्यानंतर अँड बरीड ब्रदर जॉन. त्यानंतर बी आणि बी हा जो काही लेटर आहे तो या ठिकाणी रिपीट झालेला. त्यानंतर एक्झाम्पल ऑफ हायपरबोल. हायपरबोल म्हणजे काय, तर आता या ठिकाणी लक्षात घ्या एक्झाम्पल म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फॉर सम हाऊ माय इंटेंडेड ब्राईड बिकेम माय ब्रदर्स वाईफ. त्यानंतर अँड व्हेन आय डायड द नेबर्स केम अँड बरीड ब्रदर जॉन. त्यानंतर एक्झाम्पल ऑफ प्यून, दॅट इज इट रीच्ड अ fearful pitch our close resemblance turn the tide. त्यानंतर सेंट्रल आयडिया और थीम. आता या कवितेची सेंट्रल आयडिया काय होती किंवा थीम काय होती लक्षात घ्या. तर याची थीम होती, इट इज अ व्हेरी फनी अँड ह्युमरस पोएम. द पोएट हेनरी अँड हिज ब्रदर जॉन वर ट्विन ब्रदर्स. द पोएट इज sharing his experience that he had faced because of his twin brother John. How the people, relatives, teachers and neighbors were confused about because of their same to same look. It's shown in humorous way in this poem. आता या पोएम मध्ये लक्षात घ्या, या पोएम मध्ये कवीने त्यांचा जो काही जुळा भाऊ होता जॉन, तर त्यांच्यामध्ये आणि कवीमध्ये कशा पद्धतीने त्यांच्या रिलेटिव्हजचे, टीचर्सच्या मिस्टेक्स व्हायच्या, म्हणजे कशा पद्धतीने ते आपल्या पोएटला आणि जॉनला वेगवेगळे समजायचे हे त्यांनी यामध्ये मांडलेलं आहे. आणि याची हद्द तर तेव्हा संपली जेव्हा जॉन म्हणजे आपले जे काही पोएट होते ते डेड झाले, त्यावेळेला त्यांच्या भावाला नेऊन त्यांच्या शेजाऱ्यांनी पुरलं. तर असा त्यांनी ह्युमरस असा प्रवास दोन जुळ्या भावांचा या ठिकाणी या कवितेमध्ये वर्णवलेला आहे. तर याच्यामधली फेवरेट लाईन कोणती, तर या ठिकाणी मी माझी फेवरेट लाईन लिहिलेली आहे. यू कॅन राईट देअर. तुमची फेवरेट लाईन तुम्ही तिथे त्या ठिकाणी लिहू शकता. काय आहे, फॉर वन ऑफ अस वॉज बॉर्न अ ट्विन, एट नॉट अ सोल न्यू विच. त्यानंतर डू यू लाईक और डिसलाईक पोयम और वाय. जर तुम्हाला ही कविता आवडली का, तर आवडली तर का आवडली. जर तुम्हाला ही कविता नाही आवडली तर त्यामागचं सुद्धा कारण तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. सो उत्तर लक्षात घ्या. आय like this poem of his humorous language. In this poem there is a description of twin brothers life which makes poem more enjoyable. आता या ठिकाणी लक्षात घ्या, ही जी काही कविता आहे तर याच्यामध्ये ह्युमरस लँग्वेज आहे, विनोदी भाषाशैली आहे. आणि याच्यामध्ये दोन जुळ्या भावांचं जे काही डिस्क्रिप्शन आहे ते सुद्धा या ठिकाणी मांडलेलं आहे. तर त्यामुळेच ही कविता खूप एन्जॉयबल बनते. आणि या ठिकाणी आपला जो काही याचा ॲप्रिशिएशन होता तो या ठिकाणी संपतो. आता यामध्ये तुम्हाला काही अडचणी असतील, काही डाऊट असतील तर कमेंट करा, किंवा मग तुम्ही आपल्या ऑफिशियल नंबरवरती सुद्धा तुमचे जे काही डाऊट असतील, अडचणी असतील त्याही तुम्ही विचारू शकता. तर याच पद्धतीने या कवितेचा व्हिडिओ असेल, या कवितेचं वर्कशॉप असेल, चिटचॅट असेल, तो पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला 10th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डरमध्ये सर्व व्हिडिओज मिळतील, ते पहा. यानंतरचे या पुढील पाठांचे या पूर्वीच्या पाठांचे, कवितांचे सर्व व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. तर पहा, त्यांचा व्यवस्थितपणे अभ्यास करा. सो फ्रेंड्स, वी विल स्टॉप हियर. वी विल मीट अगेन इन नेक्स्ट सेशन. बाय बाय गाइज, टेक केअर, सी यू अगेन.